सेवा ही मेरी पहचान, शंकर सोनेजा, पैनल नंबर 26। सेवा ही मेरी पहचान, शंकर सोनेजा, पैनल नंबर 26। रिश्तो मीट एक कॉन्फ्रेंस रूम जिते छोकरे छोकरी के एक बेसा मिलाएंडा या कची मिश्री जेड़ा फंक्शंस तमा करे सको था वो भी बिल्कुल फ्री में। कोई भले तमा rishto.com में मेंबरशिप भरती हुजे या न, रिश्तो मीट फॉर योर परफेक्ट मैच। नमस्कार, मैं राजेश दलवानी, आप देख रहे उल्लास लाइन बुलेटिन। शहर की ताजा खबरें देखने के लिए हमारे न्यूज चैनल को जरूर सब्सक्राइब करें। उल्लासनगर महानगर पालिका के पैनल 10 में 2 करोड़ रुपए की निधि से पंचशील नगर से हीराघाट तक सीमेंट रास्ते का भूमि पूजन आज रहवासियों द्वारा संपन्न हुआ। पर इसी सीमेंट रास्ते का भूमि पूजन 2 दिन पहले भी शिंदेगढ़ के कार्यकर्ताओं द्वारा भी किया गया था। आज फिर ठाकरेगढ़ के शहर प्रमुख राजेंद्र चौधरी के हाथों इसी रास्ते का भूमि पूजन फिर से किया गया है, जहां शहर में फिर एक बार शिंदेगढ़ और ठाकरेगढ़ के बीच श्रेय लेने की लड़ाई सामने आई है। श्री राहुल गांधी यांना विनंती करतो की त्यांनी कृपया अर्पण करावा, त्यांनी कृपया अर्पण करावा। श्री श्री बाळा श्रीपंद श्री मदन से यांना विनंती करतो की त्यांनी कृपया अर्पण करावा। हॅलो श्री हॅलो करावा। या रस्त्याच्या हिराघाट पंचशील नगर हा रस्ता डांबरीकरण होता बऱ्याच दिवसापासून। आजूबाजूच्या परिसरामध्ये राहणाऱ्या लोकांच्या दुकानात घरामध्ये धूळ जात होती आणि त्या धुळी जाऊ नये, लोकांना त्यातून सुटकारा मिळावा म्हणून तात्कालीन आयुक्त डॉक्टर राजा दयानिधी यांच्या माध्यमातून उल्हासनगरमधील शिवसेनेच्या 25 नगरसेवकांना 50-50 लाख रुपये इतका निधी देण्यात आला। त्या निधीच्या माध्यमातून आम्ही सर्व 4 नगरसेवक एकत्र होतो। आम्ही असं ठरवलं की या 4 नगरसेवकांचा निधी एकत्र करायचा, 2 कोटी रुपये निधी होतो, 2 कोटीमध्ये कुठला रस्ता करायचा तर हिराघाट ते पंचशील नगर हा रस्ता सिमेंटी काँक्रिटीकरण करायचा आणि तसं आम्ही प्रस्ताव तयार केले, त्याचे पत्र दिले 50-50 लाखाचे सर्व नगरसेवकांनी 4 आणि त्या पद्धतीने ह्या रस्त्याच्या कामाचं एस्टिमेट बनलं, मंजुरी झाली, वर्क ऑर्डर झाली, त्या कामाचं उद्घाटन अपेक्षित होतं की 4 नगरसेवकांनी एकत्र येऊन करायचं, तशी मी सूचना त्यांना दिली होती। परंतु त्यांनी एक आम्हाला न बोलवता काही दिवसापूर्वी त्याचं उद्घाटन केलं आणि जर आमचा पण निधी या रस्त्याला लागला असेल तर आमचाही अधिकार आहे, आम्ही लोकांसाठी काम केले, लोकांना कळावं म्हणून आज आम्ही इथल्या स्थानिक लोकांच्या सहकार्याने भूमिपूजन आज त्या रस्त्याचं केलं। हाच रस्ता एकत्र केला असता त्यावेळेला भूमिपूजनाला आम्हाला बोलवलं असतं। आम्ही लोकांच्या विकासाच्या कामासाठी कधी पार्टी पक्ष करत नाही आणि माझं आपल्या सर्वांना माहिती आहे की सर्वच पक्षाशी चांगले संबंध आहेत, परंतु काही लोक मुद्दामून असा आडमुटपणा मधीत आणून आणि दिशाभूल करण्याचं काम करतायत। परंतु आज आम्ही जर त्यावेळेला आम्हाला बोलवलं असतं तर आज आम्ही पुन्हा डबल हा हे उद्घाटन केलं नसतं। आमचा निधी आहे, आम्ही त्यासाठी प्रयत्न केल्यात, महापालिकेच्या नगरसेवकांचा त्यावेळेच्या नगरसेवकांचा निधी आहे म्हणून आज आम्ही हे सगळ्या स्थानिक लोकांच्या शुभ हस्ते या रस्त्याचं भूमिपूजन केलं आणि रस्त्याचं उद्घाटन आहे आम्ही सगळ्या स्थानिक लोकांच्या हस्ते चांगलं धूमधडाक्यात करणार आहोत। उल्हास लाईन बुलेटिन को सब्सक्राइब करे, बेल आयकॉन दबाए और देखिए उल्हास लाईन बुलेटिन की न्यूज सबसे पहले आपके मोबाइल पर।